तर नमस्कार मित्रांनो, मी धीरज सावंत आणि पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनल धीरज ग्राफिक्समध्ये। तर आज मी घेऊन आलोय तुमच्यासाठी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त एकदम युनिक, क्रिएटिव्ह आणि एकदम खतरनाक असा बॅनर एडिटिंग ट्युटोरियल। तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की डिझाईन ही कशी झालेली आहे। तर अशा डिझाईन तुम्ही कशा प्रकारे करू शकता हे व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर दाखवले आहे। तर भावांनो, सगळ्यांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ज्यामुळे तुम्हाला डिझाईन करताना कोणताही प्रॉब्लेम येणार नाही। आणि या ट्युटोरियलचं संपूर्ण मटेरियल मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे, त्याची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। आणि झिप फाईलला पासवर्ड आहे, तो व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये तुम्हाला भेटून जाईल। तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा। आणि मटेरियल डाउनलोड करताना जर काही प्रॉब्लेम आला तर मला इंस्टाग्राम आयडीला फॉलो करा आणि तिकडे तुम्ही मेसेज करू शकता किंवा कमेंटमध्येही तुम्ही विचारू शकता, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय करेन। आणि हे ट्युटोरियल जर तुम्हाला आवडले तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, तसेच तुमच्या मित्रांना सुद्धा ही व्हिडिओ शेअर करा। आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर अपलोड होणाऱ्या व्हिडिओ या सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील। तर आता जराही वेळ न घालवता आपल्या ट्युटोरियलला सुरुवात करूया।
अशा प्रकारे आपली डिझाईन ही रेडी झालेली आहे. तर भावांनो, कशी वाटली ही डिझाईन, हे ट्युटोरियल तुम्हाला आवडले का नाही हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि आवडलं असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त मित्रांना ही व्हिडिओ शेअर करा. तुमच्या डिझायनर मित्रांना सुद्धा ही व्हिडिओ शेअर करा. आणि जर भावांनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय अँड टेक केअर.